तर इंग्रजी विषयामध्ये आपण आज साऊंड्स ऑफ अल्फाबेट अल्फाबेट म्हणजे काय रे? मुळाक्षर एबीसीडी कुठपर्यंत? झेड पर्यंत. तर साऊंड्स ऑफ अल्फाबेट म्हणजे या अल्फाबेटचा या मुळाक्षरांचा आवाज कसा आहे, आवाज काय येतो ते आपण शिकणार आहोत. तुम्हा सर्वांना किरण बाबर सरांची ही उजळणी दिलेली आहे ना, पहिलीमध्ये दिलेली आहे. तर त्यामध्ये एबीसीडी झेड पर्यंत त्याचा उच्चार म्हणजे आणि त्याचा आवाज काय होतो ते दिलेलं आहे. तर आता तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचं ए ॲ बी ब. कसा आवाज होतो? ब. सी क किंवा स. डी ड ड. ई ए किंवा ई. एफ फ जी ग ज. एच त्याचा आवाज कसा होतो? ह. आय त्याचा साऊंड त्याचा आवाज कसा? आय. जे ज. के क. यल ल. यम म. यन न. ओ आ. पी प. क्यू नाही क्यू व. आर त्याचा उच्चार साऊंड काय होतो? व्हेरी गुड. र. यस स. टी ट. यू अ. व्ही व. डब्ल्यू व. एक्स वाय य. झेड झ. बघा याच्यामध्ये दिलेलं आहे, घरी जाऊन अजून एकदा बघायचं. इथं अल्फाबेट्स दिलेत आणि त्यांचं साऊंड काय म्हणजे त्यांचा आवाज काय ते इकडे दिलेले आहे. एकदा घरी जाऊन वाचन करायचं आणि लक्षात ठेवायचं. बरं, आता हे झालं अल्फाबेट साऊंड्स ऑफ अल्फाबेट. याच्यावरून आपण एक खेळ घ्यायचा आहे म्हणजे तुमचं चांगलं लक्षात राहते. हा इथं बॉल दिसतो सगळ्यांना, हा काय आहे? बॉल. मग मी काय करणार, एक अल्फाबेट उच्चारणार. समजा मी आता विनूकडे बॉल टाकला, ए म्हटलं, मग विनू काय सांगणार? त्याचा आवाज सांगणार. ए चा आवाज काय होतो? अ. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा रे. अ. मग असा बॉल मी परत दुसऱ्याकडे टाकणार आणि एक अल्फाबेट सांगणार. मग त्याचा तुम्ही काय करायचं? साऊंड सांगायचं. तुम्ही तुमच्या मित्रांना पण मदत केली तरी चालतंय. यम. छान. टी. हा, त्याचा साऊंड काय होतो? व्हेरी गुड. पी. जोरात सांगायचं. छान. एफ. व्हेरी गुड. डब्ल्यू व. व्हेरी गुड. डी. साऊंड काय होतं डी चा? व्हेरी गुड. यम. व्हेरी गुड. यस. छान. व्हेरी गुड. झेड. छान. आता सी. क. छान. व्हेरी गुड. बी. व्हेरी गुड. सगळ्यांना समजला? याला काय म्हणायचं? साऊंड्स ऑफ अल्फाबेट. असा खेळही तुम्ही खेळू शकता आणि अल्फाबेटचा साऊंड काय तो लक्षात ठेवला की आपल्याला शब्द लिहिण्यासाठी व्यवस्थित म्हणजे लक्षात राहतं, आपल्याला सोपं जातं.